रायगडची पोपटी वाशिक बाबल्यान पलटी मारतात. हे खाऊसाठी आम्ही डोंबिवलीतून रिक्षा पकडून सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी नवी मुंबईत जाऊन धडकलो. हैसर तर 500 पेक्षा जास्त स्टॉल असत आणि 75 पेक्षा जास्त खाऊचे स्टॉल असत. हैसर असं आमचं सोनाली बचत गट बांबू पासून बनवलेले वस्तू इकावतो. त्यांच्याकडून आम्ही बांबूचो चाय पिऊसाठी कप घेतला. बायले काय एंगुर्ल्यातला परभणीचं स्टॉल दिसतात तिच्याकडून बायलेन कोकमा आणि कुळीत पीठ घेतलं. मेले तुझे केस शाप बाहेर झाले आहेत, आदिवासी त्याल डोईवर थाप असा पुष्पान मागा प्रेमान सांगितलं. पुष्प वांगडा चकाटणे मारून मी कोल्हापुरी चप्पल घेऊन गेलो. तावसर आईचा फोन इलो. आईक सांगले कोल्हापुरी चप्पल घे. आई म्हणता माका सुद्धा घेऊन ये. आईक विचारले तुझा माप काय. आई म्हणता तुझ्या गालाच्या मापा एवढा घेऊन. आमच्या आई काय समजत नाही. खयव सुरू होता. फिरून टाळचे पुढे माझ्या भूक लागली. तर वेगवेगळ्या ठिकाणचे पारंपरिक पदार्थ खाऊक लोकांनी गर्दी केली. पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, मटन, चिकन, वजडी बघून आमच्या तोंडात पाणी. मगे माका दिसली आमच्या रायगडची पोपटी. हैसर बाबलो कवटा बाहेर काढा होतो. शनिवार असल्यामुळे माझो मोर्चा मी व्हेज पोपटीकडे वळवला. मेलन पुण्याची मासवडी खातं एक्झिबिशन 25 डिसेंबर पर्यंत असतं.